Good morning, friends. Last lecture we have been started the lesson on saying please. Okay, we have seen that etiquette and manners are very important for the person to live in the society. Okay, it is very important in our daily life to say thank you, to say sorry, to say please, to say excuse me, to say hello, and how are you, like this. So let us see. This does not mean that the damages are negligible. It is probable that the liftman was much more acutely hurt by what he regarded as a slur upon his social standing that he would have been if he had a kick on the shin for which he could have got legal redress. Redress means या ठिकाणी नुकसान भरपाई. याचा अर्थ असा होत नाही की त्या ठिकाणी नुकसान नगण्य आहे, किरकोळ असते, तसा होत नाही. लिफ्टमन त्या ठिकाणी कमालीचा दुखावला गेला होता, कारण त्या ठिकाणी आपण एखाद्याला मारहाण केली तर ती मारहाण तो व्यक्ती विसरू शकतो, पण त्याचा आपण जर लोकांमध्ये अपमान केला तर तो कधीही विसरू शकत नाही. एखाद्याला पण एक थप्पड मारली तर तो विसरून जाईल, पण त्याचा अपमान तो कधीच सहन करू शकत नाही आणि तो कधीच विसरू शकत नाही. त्याच्यापेक्षा पण काही दुःख त्या लिफ्टमनला झालेलं असेल. द पेन ऑफ अ किक on the shin soon pass away, but the pain of a wound to our self-respect or vanity may poison a whole day. Friends, very simple event. Okay, to dishonor, to disrespect. Okay, एखाद्या मिनिटासाठी केलेला अपमान, त्या लहानशा गोष्टीमुळे त्या व्यक्तीचा पूर्ण दिवस त्या ठिकाणी टेन्शन मध्ये जात असतो. आय कॅन इमेजिन दॅट लिफ्टमॅन डिनाइड द रिलीफ ऑफ थ्रोविंग द ऑथर ऑफ हिज वुंड ऑफ द लिफ्ट ब्रूडिंग ओव्हर द इन्सल्ट बाय द आवर अँड विजिटिंग हिज वाईफ इन द इव्हिनिंग ॲज द ओनली वे ऑफ रिस्टोरिंग हिज इक्विलिब्रियम, थिंकिंग अँशियसली ओव्हर दॅट इन्सिडंट. ओके, तर त्या ठिकाणी जो अपमान झाला त्या अपमानाबद्दल तो दिवसभर विचार करू लागला. अँड सेम मेंटॅलिटी कीप इन हिज माइंड अँड ही कम बॅक ॲट होम. इन दॅट मेंटॅलिटी द लिफ्टमॅन ऑल्सो बिहेव विथ हिज फॅमिली. ओके, फॉर देर आर फ्यू थिंग्स मोर कॅचिंग दॅन बॅड टेम्पर अँड बॅड मॅनर्स. वेन सर अँथोनी ॲब्सोल्यूट bullied Captain Absolute, and the latter went out and bullied his man Pag, whereupon Pag went to downstairs and kicked the page boy. की त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचा स्वाभिमान दुखावला गेल्यावर त्याचा दिवस पूर्ण वाया जात असतो आणि त्या घटनेचा परिणाम दुसऱ्या व्यक्तीवर कसा होत असतो, थोडक्यात त्या ठिकाणी लेखक सांगतोय. या गोष्टीची लागण खूप सहजपणे होत असते. जेव्हा सर अँथनी ॲब्सोल्यूटने कॅप्टन ॲब्सोल्यूटला धमकावले तेव्हा कॅप्टनने बाहेर जाऊन त्याच्या माणसाला म्हणजेच फॅगला धमकावले आणि फॅगने खाली जाऊन त्या नौकराला लाथ मारली. ज्याने लिफ्टमनला नुसते टॉप म्हटले तोही कदाचित त्याच्या मालकावरचा राग व्यक्त करीत होता. त्याने त्याला गुड मॉर्निंग म्हटले न होते, कारण त्याला त्याच्या बायकोने न्यारीच्या वेळी सतावले होते.
Probably the man who said top to the lift man was really only getting back on his employer who had not said good morning to him because he himself had been handpicked at breakfast by his wife, to whom the cook had been insolent because the housemaid had answered her back. फ्रेंड्स की त्या ठिकाणी आपल्या बॉसला गुड मॉर्निंग न सांगितल्यामुळे तो टेम्पर त्याच्या डोक्यात असून त्या टेम्परचा परिणाम त्याने लिफ्टमनला नुसतं टॉप सांगितलं असं आपण समजू शकतो. दुसरी गोष्ट की बायकोने त्याला नाश्ताच्या वेळी सुद्धा सतावलं, कारण त्याच्या बायकोला जी मोलकरीण बाई होती, काम करणारी बाई होती, तिने काहीतरी रिप्लाय दिला असेल, त्याचा परिणाम बायकोवर झाला आणि बायकोचा परिणाम त्या ठिकाणी आपल्या त्या व्यक्ती लिफ्टमॅनवर झाला. आणि त्या ठिकाणी जो बॉस होता त्याने गुड मॉर्निंग न सांगितलं, मग त्याचा परिणाम लिफ्टमनने त्यांना लिफ्टमधून बाहेर काढलं असावं. टू वूम we infect the world with our ill humors, bad manners, probably to more to poison the stream of the general life that all the crimes in the calendar. For one wife who gets a black eye from an otherwise good-natured husband, there are 100 who live a life of martyrdom under the shadow of Moro's temper. And probably, in bad manners, few things happening in our daily life and its effect, the whole day's activities happening in our bad manners way, and such kind of crimes always execution into the court. Okay, for example, त्या ठिकाणी की दैनंदिन जीवन प्रवाह गडूळ करण्यात कोर्टाच्या खटल्यातील गुन्ह्यांच्या यादीपेक्षा या गैरवर्तनांचा वाटा फार मोठा असावा. सुसंस्कृत असणाऱ्या नवऱ्याकडून होणारी शारीरिक हिंसा जेव्हा एखादी लेडीज सहन करीत असते, तेव्हा इतर शेकडो स्त्रिया संतापी स्वभावाच्या छायेखाली हुतात्म्याचे जिने जगत असतात. तरी देखील कायदा आपल्या खाजगी आयुष्यातील शिष्टाचाराचा, सभ्यतेचा संरक्षक होऊ शकत नाही. बट ऑल द सेम द लॉ कॅनॉट बिकम द गार्डियन ऑफ अवर प्रायव्हेट मॅनर्स. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्या प्रायव्हेट लाईफ बद्दल कोणताही लॉ, कोणताही कायदा अजून तयार झालेला नाही. फ्रेंड्स, different people have different nature, so that it is not possible to make law to solve the private matter, okay, private affairs between the husband and wife. No decalogue could cover the vast area of offense, and no court could administer a law which govern our social activities, our speech, the tilt of our eyebrows, and all our moods and manners. The 10 Commandments. No commandments could over the vast area of offense, and no court could administer a law which govern our social civilities. Friends, in our society there is no any specific law to govern our social activities, to control our speech, okay, and tilt our eyebrows. त्या ठिकाणी ज्या सोशल मॅनर्स आहेत, ॲटिक्युट्स आहेत, त्यांच्यावर कोणताही कायदा अजून कंट्रोल करू शकत नाही. बट दो वी आर बाउंड टू एंडोर्स द वर्डिक्ट अगेन्स्ट द लिफ्ट मॅन, most people will have a certain sympathy with him. While it is true that there is no law that compels us to say please, there is a social practice much older and much more sacred than any law which enjoins us to be civil.
आपली भाषा, संस्कृती, न्यायालय, आपले दुर्वर्तन आणि आपली मनस्थिती व शिष्टाचारावर नियंत्रण ठेवील असा कायदा अजून अंमलात आलेला नाही. की त्या ठिकाणी लिप्टमन विरुद्ध दिलेल्या निर्णयाचे समर्थन करण्यास आपण बांधील असलो तरी बऱ्याच लोकांना त्याच्याबद्दल मनात थोडी सहानुभूती वाटत असेल. आपल्याला विनंती करायला भाग पाडणारा कोणताही कायदा अस्तित्वात नाही हे खरे, तरी आपल्याला सभ्यता पाळण्याची शिकवण देणारा कोणत्याही कायद्याहून अधिक जुना, अधिक पवित्र असा सामाजिक संकेत अस्तित्वात आहे. आणि त्या सभ्यतेची पहिली आवश्यकता म्हणजे मिळालेल्या सेवेची पोच देणे. And the first requirement of civility is that we should acknowledge a service. Please and thank you are the small change with which we pay our ways as social beings. Okay, friends, small change, that is to say please and to say thank you, which is very important and which will impress on the person. Okay, this shows us, indicates us our honesty, our humanity, our civility, our etiquettes and good manners. They are the little courtesies by which we keep the machine of life oil and running sweetly. And same way it is develop our relationship, growth our relationship, bond of love, bond of trust between the people. Okay, just like a machine which oil and running very sweetly. They put our intercourse upon the basis of a friendly cooperation and easy give and take instead of on the basis of superior dictating to inferior. It is very vulgar mind that would wish to command where he can have the service for asking and have it with willingness and good feeling instead of resentment here, anger. Okay, intercourse, communication, conversation. या छोट्याशा सौजन्याच्या स्नेहाचे वंगण घालून आपण जीवनरूपी रथ सुरळीतपणे चालवत असतो, हाकत असतो. वरिष्ठांनी कनिष्ठांना हुकूम दिल्याप्रमाणे संवाद न घडता त्या ठिकाणी एक मैत्रीपूर्ण सहकार्याच्या आधारावर जर आपण त्या ठिकाणी संवाद केला, आपला व्यवहार जर सुलभ असेल तर त्या ठिकाणी सर्व गोष्टी व्यवस्थित घडतात. एखाद्या सेवेची मागणी केली असता ती रागाने नाही तर खुशीने आणि चांगल्या भावनेने पूर्ण होऊ शकत असेल तर केवळ एखादी विकृत मनोवृत्तीची व्यक्तीच जबरदस्तीने ती मिळवायचा प्रयत्न करेल. I should think feature in this connection, my friend, the polite conductor. By this discriminating title, I do not intend to suggest a rebuke to conductors generally. On the contrary, I am disposed to think that there are few classes of men who come through the ordeal of a very trying calling better than bus conductors do. Here and there you will meet an unpleasant specimen who regards the passengers as his natural enemies, as creatures whose chief purpose on the bus is to cheat him, and who can only be kept reasonably honest by a loud voice and an aggressive manner. But this type is rare, rarer than it used to be. I fancy the public owes much to the underground railway company, which also runs the buses, for insisting on a certain standard of civility in its servants and taking care that standard is observed. In doing this is not only makes things pleasant for the traveling public, but performs an important social service. म्हणूनच त्या ठिकाणी सर्व कंडक्टर वर्गाविषयी कोणतीही अपकारक भावना न बाळगता
मी त्या वर्गाच्या क्लास ऑफ द कंडक्टर एका विशिष्ट सदस्याला सलाम करू इच्छितो. ओनली पर्टिक्युलर पर्सन. एके दिवशी बसमध्ये उडी मारून चढल्यावर खिशात पैसे न बाळगता आपण घराबाहेर पडलो आहोत हे माझ्या लक्षात आले आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या अस्तित्वाची मला सर्वप्रथम जाणीव झाली. कारण जर माझ्याकडे पैसे नाहीत तर मी तिकीट काढू शकत नाही आणि जर मी तिकीट नाही काढलं तर साहजिकच तो कंडक्टर मला बसमधून खाली उतरवू शकतो. हा शोध लागल्यानंतर असं विचार केल्यानंतर कोणत्या संमिश्र भावना मनात येतात याचा प्रत्येकाला अनुभव आलेला असणारच आहे. एक म्हणजे तुम्ही मूर्ख आहात किंवा त्याहून वाईट म्हणजे लबाड आहात असा समज होऊ शकतो. एक तर तुम्ही खोटं बोलत आहात किंवा तुम्ही खरं बोलत आहात. दोघांपैकी तो समज होऊ शकतो. पण पैसे नसताना चढणं हा तुमचा मूर्खपणा आहे, तुमचा लबाडपणा आहे. हो, मला ही जुनी युक्ती पक्की ठाऊक आहे. तेव्हा आता उतरा खाली असे तुमच्याकडे थंडपणे पाहत जर कंडक्टर म्हणाला तर तुम्हाला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. त्यातून जरी तो कंडक्टर सद्गृहस्थ असला आणि त्याने तुम्हाला सहजपणे उतरू दिले तरी तुम्हाला परत जावे लागते. तुमची गैरसोय होते आणि कदाचित तुमची ट्रेन किंवा ठरलेली भेटी चुकते. समजा तुम्हाला वेळेवर बस भेटलीच नाही आणि जर बस भेटली तर तुमच्याकडे पैसेही नसतील तर तुम्ही तिकीट काढू शकत नाही आणि तो कंडक्टर तुम्हाला बसमधून खाली उतरवू शकतो आणि तुम्ही ज्या पर्पोजसाठी जातायत तो पर्पोज चुकू शकतो. तुमची ट्रेन चुकू शकते आणि तो व्यक्ती तुम्हाला भेटू शकत नाही. It is not, therefore, with any feeling of unfriendliness to conductor as a class that I pay tribute to a particular member of that class. I first become conscious of his existence only one day when I jumped onto a bus and found that I had left home without any money in my pocket. खिशात कुठेतरी भरकटलेली काही चिल्लर नाणी सापडतात का पाहावे म्हणून मी माझे खिसे तपासले आणि आपण पूर्णपणे कफल्लक आहोत हे ध्यानात आल्यावर मी कंडक्टरला शक्य तितक्या ऑनेस्टली चेहऱ्याने म्हटले की भाडे देऊ शकत नाही. आणि तो मला अनुभव आलाच की माझ्या पॉकेटमध्ये पैसे नसताना मी त्या बसमध्ये बसलो. एव्हरीवन हॅज हॅड द एक्सपिरियन्स अँड नोज द फिलिंग. You have also experienced about the conductor. The mixed feeling which the discovery arouses. You are annoyed because you look like a fool at the best and like a new at the worst. You would not be at all surprised if the conductor eyed you cold as much as to say, yes, I know that still old trick. Now then, up you get. And even if the conductor is a good fellow and lets you down easily, you are faced with the necessity of going back and the inconvenience perhaps of missing our train or your engagement. आणि जर त्या ठिकाणी जो व्यक्ती चांगला असेल, कंडक्टर चांगला असेल तर तुम्हाला विनंती करेल की तुम्ही कृपया खाली उतरा. जर त्याला राग आला असेल तर तो तुम्हाला रागाने सांगेल की तुम्ही खाली उतरा आणि त्याच्या रागाने सांगितल्यामुळे त्या ठिकाणी तुमचा अपमान होऊ शकतो आणि तो अपमान तुम्ही कधीही विसरू शकत नाही. Having searched my pockets in vain for stray coppers, having found I was utterly penniless, I told the conductor with as honest as a face I could assume that I could pay the fare and must go back for money. Oh, you didn't get off. That's all right, said he. All right, I said I, but I haven't a copper on me. Oh, I will book you through, replied. Where you would want to go? And he handled his bundle of tickets with the air of a man who was prepared to give me a ticket for anywhere from the bank to Hong Kong. I said it was very kind of him and told him where I want to go. And as he gave me the ticket, I said, but where shall I send the fare? On you will see me someday, all right, he said cheerfully. He turned to go, and then, luckily, my fingers still wandering in the corner of my pockets, lighted on a shilling, and the count was square. But that face did not lessen the
ग्लो ऑफ प्लेजर विच सो गुड नेचर अँड ॲक्शन हॅड गिवन मी. की समजा त्या ठिकाणी तुम्ही पॉकेट उघडून बघतायत आणि तुमच्याकडे पैसेच नाही आणि तुम्ही म्हणतात की आज मी पैसे विसरलो. जर त्या कंडक्टरने तरी सुद्धा तुमच्या हातात तिकीट दिलं आणि सांगितलं की काय हरकत नाही, तुम्ही याचे पैसे मला नेक्स्ट टाइम देऊ शकता, माझ्या बँक अकाउंटला ट्रान्सफर करू शकता, आणि जर तसं झालं नसेल तर कधी ना कधी आपण भेटू, तेव्हा तुम्ही मला निश्चितपणे पैसे परत करू शकाल, असंही सांगितलं तर नक्कीच तुम्हाला आनंद होईल. पण कदाचित खिशात हात टाकून जर तुम्हाला एखादं नाणं सापडलं आणि ते पैसे जर तुम्ही नम्रपणे, ऑनेस्टली, प्रामाणिकपणे जर परत केलेत तर तो अजून चांगला आनंद कंडक्टरला सुद्धा होईल. ओके फ्रेंड्स, आपण या ठिकाणी थांबूया. पुढचा टॉपिक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत आणि त्यानंतर मी तुम्हाला ज्या काही ऍक्टिव्हिटीज आहेत त्याच्यावर नोट्स सुद्धा पाठवणार आहेत. धन्यवाद.